शेकडो पुस्तकांचं वाचन आम्ही आमच्या शालेय जीवनामध्ये केलं आणि आज ज्यावेळी आपण बघतो तर आमचा विद्यार्थी किंवा आजची पिढी ही कुठेतरी वाचनापासून थोडीशी लांब जात असल्याची मला वाटते. याला दोन तीन कारण आहेत. खरं म्हणजे आपण चर्चा करत असताना एक नेहमी या पिढीला जोड देतो. माझं व्यक्तिगत मत दोष पिढीचा आणि दोष आपला आहे. कारण या पिढीला दिशा देण्याचं काम जे आपण करायला पाहिजे ते आपण करण्यामध्ये कुठेतरी कमी पडतो असं मागण्याला कमी आहे. आता आपण बघतो का सोशल मीडियाचा प्रचंड प्रभाव या सगळ्या जगावर आता आपल्याला बघायला मिळतो. व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, ट्विटर असेल, इंस्टाग्राम असेल, इतर अनेक माध्यम या माध्यमांचा इतका प्रभाव आहे. तर दिवसभर जर चार लोक एकत्रित बसले तर चारही लोक मोबाईल मध्ये काहीतरी करताना आपण बघतो. म्हणजे या सोशल मीडियाने किंवा या मोबाईलच्या जगाने माणसाचा संवाद कुठेतरी कमी होत चालल्यासारखं वाटावाची परिस्थिती आहे. आणि सोशल मीडियामध्ये येणाऱ्या काही बातम्या आहेत आपण बघतो बऱ्याच वेळा. आता तो सोशल मीडिया म्हटलं तर खूप चांगलाही आहे आणि त्याचा जर व्यवस्थित जबाबदारी वापर नाही केला तर तो खूप वाईट आहे. आपण बघतो का जातीय कोश, राजकीय कोश किंवा चुकीची माहिती देणाऱ्या कोश त्या सोशल मीडियावर येतात आणि या पिढीला वाटतं हे साहित्य आहे आणि त्याचं वाचन करून किंवा ते खरं आहे असं मानून आपली मतं तयार करणं किंवा ही पिढी त्या ठिकाणी काढताना आपल्याला दिसते. आम्ही ज्यावेळी गणेश विकास फाउंडेशनच्या माध्यमातून त्या ठिकाणी काम केलं त्यावेळी पहिला विषय आमचा साहेब आम्ही शाळेचा शिक्षणाचा घेतला. याच्यामध्ये एकच भूमिका होती तर ही पिढी आपण सगळ्यांनी मागणी करायला पाहिजे तर आपल्याविषयी ही पिढी प्रचंड हुशार. आज जर मोबाईल एखादा नवीन आणला आपल्याला जो मोबाईल समजायला 8 दिवस लागले की 2 तासामध्ये त्याचा फार कार्यक्रम करून टाकतो. 2 तास त्यांना खूप झालं हे तुम्हाला 2 तासांनी शिकवतात की इथं हे नाही तिथं ते आहे, हे अप्लिकेशन डाउनलोड करा, ते सॉफ्टवेअर बघा, गुगलवर जा, या सर्च इंजिनवर जा. अतिशय हुशार पिढी आहे, प्रचंड हुशार पिढी आहे. परंतु या पिढीला थोडीशी दिशा आपण कुठेतरी द्यायला पाहिजे. मी तुम्हाला सांगतो मी आता बीडला ऍडिशनल सीईओ होतो. एक माझा अनुभव छोटासा आपल्या समोर मुद्दा शेअर करतो. मी आमदार साहेब केंद्राच्या प्रमुख होतो परीक्षेच्या वेळी 10वी 12वीच्या आणि 12वीच्या परीक्षेसाठी एका केंद्रावर मी गेलो. आम्ही खूप स्ट्रिक्ट केलं, 100% कॉपऱ्या वगैरे बंद केल्या आणि पेपर संपल्यानंतर गणिताचा वरच्या मजल्यावर मुलांनी बेंच तोडले दोन चार मुलांनी. मी वरती गेलो काय आवाज झाला म्हणून तरी तोपर्यंत आम्ही जाईपर्यंत सगळे पळाले. मी त्या गोष्टीला एकदा मला चकित झालो. ज्या वयामध्ये आपण कधी शिक्षकाच्या समोर मान वर करून बोलू नये, ज्या वयामध्ये आपण आपल्या ज्येष्ठांना नेहमी आदर करायचं हे आपल्याला शिकवलं गेलं, आपण ते आत्मसात केलं, राबवलं, त्या वयामध्ये इतकी हिंसा किंवा इतकी अघोरी वृत्ती या मुलांमध्ये कशी येते असा विचार मी त्यावेळी केला. आणि त्यावेळी माझ्या लक्षात आलं की जर आपण वाचनाकडे ही पिढी नेली नाही, जर आपण साहित्याकडे ही पिढी नेली नाही तर चित्र भविष्याचं अतिशय वेगळं असणार आहे. त्यामुळे आम्ही बेलेश्वर विकास फाउंडेशन असेल, आमचं बेलेश हायस्कूल असेल, आम्ही सुरुवातीपासून हा प्रयत्न केला का मुलांना या ठिकाणी पृथ्वी वाचण्याची आवड लावावी. मी मुद्दामून सांगतो का हा जो कार्यक्रम या ठिकाणी होतोय समकालीन प्रकाशन आणि युनिक फीचर्स नावाच्या अतिशय प्रतिष्ठित संस्था पुण्यामध्ये आहे ज्यांनी डॉक्टर विकास आमटेंच्या जीवनावर जो विकासवाडा आनंदभवन प्रयोजन पुस्तक लिहिलं, डॉक्टर प्रकाश आमटेंच्या जीवनावर प्रकाशवाडा पुस्तक लिहिलं, किंवा त्यांनी महाराष्ट्र दर्शन नावाचं सुंदर पुस्तक लिहिलं, अशी ही समकालीन प्रकाशन नावाची जी संस्था आहे यांच्या वतीने पासवर्ड नावाचं विद्यार्थ्यांसाठी मासिक काढलं जातं. हे अतिशय सुंदर मासिक आहे. मुलांमध्ये वाचनाची आवड निर्माण व्हावी, मुलांमध्ये स्पर्धा परीक्षांबद्दल गोडी निर्माण व्हावी, सामान्य ज्ञानाबद्दल गोडी निर्माण व्हावी, लिखाण त्याच्यामध्ये या आता एक सादरीकरण आपल्या उपस्थितीमध्ये मी आग्रह करणार आहे. आपल्या 20 मिनिटाचं सादरीकरण आपल्या समोर आम्ही उद्धावून करणार आहोत. त्याच्यानंतर काही आपण पत्रलेखन स्पर्धा, निबंध स्पर्धा घेतो, मुलांना बक्षिसं घेतो आणि परत दुसऱ्यांदा हा कार्यक्रम दिवाळीनंतर आणि तिसऱ्यांदा डिसेंबर जानेवारीमध्ये होतो. 3 स्टेजेसमध्ये हा कार्यक्रम होतो. उद्देश फक्त एकच आहे का मुलांनी वाचावं, लिहावं आणि साहित्याच्या जवळ जावं. प्रत्येक मुलाला एक पासवर्ड सांगून या ठिकाणी दिला जातो आणि आपण आम्ही काहीच खर्च करत नाही. सगळा खर्च जे आहे ही संस्था करतात. ही इंडोस्टार कॅपिटल नावाची कंपनी आपल्याला माहित पण नाही, या कंपनीने हा सगळा कार्यक्रम स्पॉन्सर केलेला आहे. आपण आज आमदार साहेब आपल्या उपस्थितीमध्ये गेल्यामध्ये याच्यानंतर ठाण्यामध्ये आणि राजधानीमध्ये 1000 विद्यार्थ्यांसाठी आपण आज कार्यक्रम या ठिकाणी सुरू करतो आणि 3 स्टेजेसमध्ये हा कार्यक्रम होणार आहे. आणि सांगितल्याप्रमाणे उद्देश फक्त शैक्षणिक आहे. याच्यासोबत एक दुसरा उपक्रम आपल्या उपस्थितीमध्ये आम्ही या ठिकाणी करणार आहोत. एक जागरण समकालीन वाचनाचा नावाचा एक उपक्रम आहे ज्याच्या अंतर्गत मी आपल्याशी आता चर्चा केल्याप्रमाणे आपण तालुक्यामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये 168 शाळांमध्ये आतापर्यंत 287 पुस्तकांच्या संच विनामूल्य मूल्य त्या ठिकाणी दिले. एका संचामध्ये 15 पुस्तकं आहेत. साधारणतः 4200 पुस्तकांचा आतापर्यंत मोफत वाटप आम्ही केले आणि साधारणतः याची किंमत 8 ते 9 लाख रुपये पुस्तकांची आहे. पुस्तकं किती रकमेची वाटली वगैरे हा भाग कळाला, परंतु याच्यामध्ये उद्देश एक आहे का शिक्षकांनी वाचावं, विद्यार्थ्यांनी वाचावं,
त्या पुस्तकांमध्ये जे काही चांगल्या गोष्टी आहेत त्याच्यावर विचार विनिमय करावा. विद्यार्थ्यांनी परिपाठामध्ये एखाद्या धड्याचं त्या ठिकाणी वाचलेली गोष्ट आहे त्याच्यावर बोलावं. शिक्षकांनी वर्गामध्ये त्याचे क्लास घ्यावेत आणि मुलांमध्ये वाचनाची त्या ठिकाणी आवड निर्माण व्हावी हा याच्यामागचा उद्देश आहे. मी आता आपल्याशी बोलत होतो, मी या तालुक्यामध्ये व्हिडिओ होतो 2007-2011 साली आणि त्यांना मी बल्लभ शेठ मेटे साहेब त्या ठिकाणी आमदार होतो. माझं म्हणत होतं साहेबांनी जो कुठल्या कार्यक्रमात गेलो कधी कधी सरपंच उठ पाहिजे तुझ्या शाळेमध्ये वेळ झाली काय साहेब सरपंच म्हटलं नाही माझी आयडिया एक नाही माझी विकास कामात नाही बिलकुल 100% शाळांमध्ये बेंचेस आहे. नंतर कॉम्प्युटर लाईफ सुद्धा मला अजून आठवत साहेब त्यावेळी मी तालुक्यातून गेलो साहेब आमदार होते जवळजवळ 132 शाळांमध्ये ज्या ठिकाणी अजून कॉम्प्युटरचा गंधही इतर तालुक्यांमध्ये नव्हता त्या काळामध्ये या शाळा हा तालुका शिक्षण क्षेत्रामध्ये सातत्याने अग्रेसर आहे. साहेबांचा प्रचंड आग्रह असेल पहिले 100% बेंचेस महाराष्ट्रामध्ये या तालुक्यामध्ये तर मला असं वाटतं कुठेतरी शिक्षणाचा अतिशय चांगल्या वारसा चांगली परंपरा असलेला हा तालुका आहे. आपण शिवछत्रपतींची ही जन्मभूमी आहे त्यांची कर्मभूमी आहे आणि मला असं वाटतं म्हणून कुठंतरी साहित्याच्या जवळ वाचनाच्या जवळ ही पिढी घ्यावी म्हणून हा सगळा उपक्रम आहे. आज आमदार महोदयांच्या हस्ते आपण काही शाळांना प्रतिनिधी स्वरूपामध्ये या जागर समकालीन वाचनाच्या उपक्रमांतर्गत पुस्तकांचे वाटप करणार होते प्रतिनिधी स्वरूपात असणार आहे. माझी शिक्षक या ठिकाणी त्यांना विनंती आहे पुस्तकं वाचा विद्यार्थ्यांना वाचायला तर मी मनाशी आपल्याला सांगताना आम्ही एका कार्यक्रमात 700 पुस्तकं शाळेला गिफ्ट दिली. या शाळेला विद्यार्थ्यांना मी आवाहन केलं ते पुस्तकं घेऊन आले. माझी इथल्याही शिक्षकांना विनंती आहे तर आपलं ग्रंथालय आपण आधी सजीव करा. तुम्हाला जी लागेल ती मदत करायला आम्ही तयार आहोत फाउंडेशनच्या मदतीने. तुम्ही पुस्तकं मागा तुम्ही इतर काही शैक्षणिक मदत असेल ती आम्ही मागा. आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये पुढे येऊ शिक्षणासाठी जे काही काम करायचं आहे ते निश्चितपणे करायला कधीही माग पकडणार नाही. मी या निमित्त आपल्याला या गावचा नागरिक म्हणून मी अतिशय मनापासून आपल्याला ग्वाही देतो. दुसरा एक मुद्दाहून आमचे जे काही भविष्यातले उपक्रम आहेत त्याच्यामध्ये आम्ही एक साहेब इथं एक स्पर्धा परीक्षाचे कॅलेंडर तयार केले. आम्ही फाउंडेशनच्या वतीने ज्या वेगवेगळ्या स्पर्धा होतात ते 6वीपासून 10वीपर्यंतच्या किंवा अगदी एमपीएससी यूपीएससी सारख्याच्या काही स्पर्धा परीक्षा आहेत त्याच्यासाठी काही मार्गदर्शक वर्ग इथं सुरू करतो. लायब्ररी आम्हाला चांगली करायची आहे इथं डिजिटल प्लॅटफॉर्म आपल्याला चांगला करायचा आहे. कारण आता काय होतं व्याख्यानानंतर पुणे मुंबई तुम्हाला येत म्हटलं प्रॅक्टिकली खूप अडचणीचं होतं मग पुण्यातून व्याख्यान व्याख्यान देईल इथं विद्यार्थी ऐकतील असं काही माध्यम माध्यम आपल्याला या ठिकाणी निश्चितपणे निर्माण करता येईल. आमचे अनेक फाउंडेशनचे कार्यकर्ते गपूर पठाण आहे आपला नगरसेवक आहे पुणे महानगरपालिकेमध्ये आमदार सुनील सुरे आहे सुनीलनी माथेवला तिथे टॉयलेट वगैरे बरीचशी मदत केली. आमचं सावरकर मित्र मंडळ गावामध्ये आमचे कार्यकर साहेब वगैरे सगळे मंडळी खूप चांगलं काम करायला प्रयत्न त्या ठिकाणी करत आहेत आणि फाउंडेशनच्या वतीने आम्ही इतरही अनेक उपक्रम त्या ठिकाणी राबवणार आहोत. आता आपल्या गावचे सरपंच सन्मान्य मोठ्या भाऊ आता नव्याने त्या ठिकाणी सरपंच झालेले आहे. मोठ्या भाऊ सुद्धा अतिशय आमचा हुंडा कार्यकर्ता गावाचा आहे. त्यांनाही वाटतं तर काहीतरी चांगलं काम गावामध्ये करावं आपण माझ्या शंका निश्चितपणे आहे. मी सातत्याने त्यांच्या संपर्कामध्ये असतो या निमित्ताने घरामध्ये मी संधी घेणारा माणूस आहे म्हणून बोलतो. परंतु थोडस बिल्ल्याच्या विकासाकडे आपण थोडं आम्हाला मदत करावी आम्हाला पार्श्वभूमी माहिती आहे. परंतु एक निश्चित सांगतो का आम्ही एकजुटीने त्या ठिकाणी चांगलं काम गावामध्ये करण्याचा प्रयत्न करू. अनेक प्रश्न आहेत मला असं वाटतं का ह्या संधीचं बाप म्हणून आता विकासाच्या ज्या व्याख्या आहेत मला असं वाटतं या ठिकाणी सरपंच असतील व्यासपीठावर आमची जुनी जाणती सगळी मंडळी नेते मंडळी व्यासपीठावर आहे कुठंतरी मला वाटतं आपल्याला विकासाच्या व्याख्या आपल्याला वाचाव्या. कारण आता आपल्याला असं वाटतं रस्ता झाला गटर झालं स्ट्रीट लाईट झालं म्हणजे विकास झाला परंतु घनकचरा सांडपाणी व्यवस्थापनासारखा विषय असेल मृदू जलसंधारणासारखा विषय असेल शिक्षणासारखा विषय असेल आरोग्यासारखा विषय असेल स्वयंरोजगारासारखा विषय असेल महिला बचत करणे महिलांचं सक्षमीकरणासारखा विषय असेल बालकांचं आणि मातांचं आरोग्य असेल मला असं वाटतं हे असे काही विषय आहेत हे कुठेतरी आपल्याला विकासाच्या आपल्या यादीमध्ये त्या ठिकाणी समाविष्ट केले पाहिजे. आणि मला असं वाटतं ह्या बाबींवर जर आपण लक्ष केंद्रित केलं तर फार चांगल्या पद्धतीनं गावाचा विकास सर्वांगीण विकास आपण त्या ठिकाणी करू शकतो. सरपंच आमचे ऍक्टिव्ह आहे साहेब सरपंचही त्या ठिकाणी आहे ग्रामपंचायतची कार्यकारिणी ऍक्टिव्ह आहे. तर मी गावाच्या वतीने आपल्याला विनंती करतो विकासासाठी म्हणून आम्हाला जी काही मदत आहे ती आपण कृपया आम्हाला त्या ठिकाणी करावी. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आमचे सामान्य सदस्य असतील जिल्हा परिषदेचे पदाधिकारी त्या ठिकाणी गेल्यानंतर सहकार्य करतात तर गावाच्या विकासामध्ये सुद्धा इथून पुढे आमचं गणेश्वर विकास फाउंडेशन त्या ठिकाणी जी जी काही मदत करण्याची शक्य आहे ती करण्यासाठी आम्ही इथून पुढे प्रयत्नही करणार आहोत. कोविडचा जो कालावधी होता 1.5-2 वर्षाचा आता टेक्निकली आपण म्हणतोय सध्या तरी परिस्थिती बरी आहे तर आम्ही आता ऍक्टिव्हिटीज पुन्हा सुरू करतोय. तर मला असं वाटतं आपल्या आजच्या कार्यक्रमामध्ये एवढं प्रस्तावित मला वाटतं